उबाटा पक्षाला रामराम। अखंड शिवसेना एकत्र असताना दीपक केसरकरांना पालकमंत्रीपद मिळू नये, राजन साळवींना मंत्रीपद मिळू नये, भास्कर जाधवांना मंत्रीपद मिळू नये, अनंत गीते
सांगताच आजच्या या साईच्या चावडी या कार्यक्रमास स्वल्पविला. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.